काय करते आज बाई? चल उठ, धर दोन घास खाऊन घे. मला काही उदरण नाही झालंय, रात्रीपासून दीपाचा फोन लागला नाही. का जाऊ दिलं मी त्याला? माझी चक्कल कुठं शेण खायला गेली होती. सुषमा हे बघा, अक्का अशी करते, अशी काय येड्यासारखी करते आज ग? येईल आपला दीपा घरी. होय आमची तास काय घडतं ना, तिथली फोनची सेवा बंद असते अग. बघाच काहीतरी सांगून माझी समजूत घालू नका, दंगल झाली ना तिथं. आधी त्या तीच बातमी करायला गेला होता. सचिव लय घाबरवतोय बघा आता. अगं असं काही नसेल सुषमे, हे बघ आपल्या मनानच लय मोठी भीती घेतलेली असते बघ. एकदा बघून झालंय माझा काय. हाय का आता तू मागचं कुठं काढत बसतेस ग? सुषमा तू काहीतरी खाऊन घे, रात्रभर काय खाल्लं नाहीस? नाही खायला नको. अगं अशी काय करतेस ग, खाल्लं नाही तर ताकद कुठं नाही लागत, सांग बरं. मला दीप्या संघ बोलायचंय बस. अगं मी केला होता की दीप्याला फोन, पण तिथं आता फोनची सेवा बंद आहे म्हटल्यानंतर कसं करणार? तेच तर सांगतोय तुला मी. हा अगं जरा वातावरण निवळलं का नाही तर दीप्या येईल परत घरी. त्याला काय झालं असेल तर? अगं काय पण काय बोलतीस सुषमा, दीप्या आपला मोठा झालाय आता, तसंच काय वाटलं असतं तर तडक घरी निघून आला असता तो. हे बघ आता नाकाबंदी केली का नाही सगळीकडं, तर त्याच्यातच अडकला असेल कुठं तरी तो. तुम्ही उगाच माझी समजूत घालू नका. आता जोर दीप्याशी बोलणं होत नाही ना, तोर मी तुला हल्लारच नाही. काय येड्यासारखे करते सुषमे, जरा आहे का गामचं? राहून राहून आता बापू काय करायचं व्हायच? मला बी काय कळना झालंय बघा आता, रात्रीपासून अशीच आहे ती, काय खाल्लं नाही, झोपली मी नाही रात्रभर. बापू तुम्ही एक काम करा, आपीला फोन करून इकडे बोलवून घ्या. आहो नको नको अक्का, उगाच आपीला कशाला टेन्शन? आपी आली तर फोन आपणी करल, अर्जुनला सांगल. लई वेळ झालाय, दीपाचं काहीच कळलं नाही, तुम्ही बोलून घ्या ना आपल्याला. होय ती आली तर काहीतरी हालचाल होईल, आणि दीप्याबद्दल बी कळलं आपल्याला काहीतरी. बर बर मी करतो फोन. गावातील वातावरणात तणाव आहे, भावना दुखावल्यामुळे ही दंगल उसळल्याचं सांगितलं जात आहे. आतापर्यंत दोन्ही गटातील 5 जण जखमी आहेत आणि ही दंगल आटोक्यात आणण्याचे सरकारकडून पूर्ण प्रयत्न चालू आहेत, तरीही त्यांना अजूनही यश आलेले नाही, हेच खरे. कशामुळे पेटलं असेल? अरे कोणीतरी काहीतरी स्टेटस ठेवलं होतं, त्याच्यावरूनच झालंय हे. खरंच माणसं अशी कशापायी वागतात काय कळणं झालंय बा. पिने काका लोकांनी आजकाल विचार करायचं बंदच केलं या ठिकाणी, फोनवर जे काही येतं ना त्याच्यावर डोळे झाकून विश्वास टाकतात. हेच त्यांचं मेन जग झाल्यासारखं झालंय आता. म्हणजे दंगल करायला आता रस्त्यावर उतरायची गरजच नाही असं म्हणा की? नाही नाही अजिबातच नाही, हे सगळं घर बसल्याच होत आहे आता. आता हेच बघा की एका स्टेटसवरून अख्खं वातावरण पेटलंय. अवघडच आहे बाई, आधी नव्हतं असं काही, पण कशाला पाहिजे हे फोन बिन? आई जेवढे फायदे आहेत ना तेवढे तोटे सुद्धा आहे. अगं पण त्यापाई नुकसानच होत आहे की जास्त? अहो पण गर्दीला डोकं नसतंय, जरा वातावरण तापलं की संपलंच. अर्जे तिकडच येणार रात्रीपासून. आपे पण त्याला म्हणावं जास्त पुढे पुढे जाऊ नकोस. आई तो पोलीस म्हणून ड्युटीला आहे, तिथं तो पुढेच असणार ना. तुम्ही अजिबात काळजी करू नका, अर्जुन तिची पूर्णपणे काळजी घे, मला माहिती. होय आणि बरं झालं बाई तू सुट्टी घेतलीस, नाहीतर आता तुला पण जावं लागलं असतं. हा ना तुझ्याही ऑफिसमध्ये तेच चाललं असेल ना. अपर्णा तू ठीक आहेस ना? अपर्णा सर आहो, लोकांना माझ्या मदतीची गरज असू शकते, मी घरात बसली पटत नाहीये. मला असं वाटतं आत्ता उठावं आणि लोकांना मदत करायला जावं.
अरे पर तू असं नको बोलू. अगं तू लई काम केलंय आधी, आणि तू अशा परिस्थितीत असताना तिकडं घडलंय म्हणल्यावर यात तुझी काही चूक नाही. हो बाबा, पण माझी जबाबदारी आहे म्हणून मला. अगं आता तुझी जबाबदारी, तुझं बाळ आहे आपे, फक्त तुझं बाळ. हा, आणि तू बाळाचा विचार करते यात काय तुझी चुकी नाही. गोष्ट लय मनाला खाती हो बाबा, मी घरात बसून आणि बाहेर अख्खं गाव पेटलंय. आता गोबाया एवढं वाटत तर जा की मग, कशाला इथं थांबली? कारण ती पोटुशी अप्पे. हे बघ, कलेक्टर म्हणून तुला तुझी कामं करायलाच पाहिजेत, अगदी रास्त आहे, पण तू सुट्टी घेतलीस त्यामुळे ही जबाबदारी तुझी नाही. आणि अपर्णा, आता तुला काहीही वाटत असलं ना तरी आधी तुला बाळाचा विचार केला पाहिजे, कारण अशा परिस्थितीत बाहेर जाणं म्हणजे त्याच्या जीवाला धोका आहे. बातमी बघितलंस ना तू? हो सर, पण मी ऑफिसमध्येच असेल ना, कंट्रोल सेंटरला. मग हो अपर्णा, अशा वेळी लोक कोणाचाच विचार करत नाहीत. आत्ता इथून ऑफिसला जाणं सुद्धा सुरक्षित नाहीये. तुला आणि बाळाला काही झालं तर? नाही नाही आपे, यावर चर्चा नको, विषय बस. हा तू विषय डोक्यात काढून टाक बरं. आणि तू अर्जुनला बी यातलं काही चुकून सुद्धा सांगू नको, नाहीतर आणखीन भडकलतो. बापू आहेत. हॅलो. हा बापू. हॅलो अप्प्या, तू जरा इकडे घरी येशील का? सुषमाला लई कसं तरी व्हायला लागले. का काय झालं? अगं मी तुला इथं आल्यानंतर सांगतो की तू इकडे ये. बरं, मी येते लगेच. मम्मीचं काहीतरी काम आहे, मी जाऊन येते एकदा घरी. अप्पे मी येतो तुझ्या बरोबर, चल सोडतो तुला. नाही नाही, आओ मी येते जाऊन. सावकाश. साहेब ही काय होऊन बसले? तीच कळणं चिंचुकी. नेमकं कारण काय कळलं का? अहो काल कुणीतरी टेटस ठेवला होता, काल दिसभर वातावरण तंग होत आणि रात्री नेमका दंगा झाला बघा. कमीत कमी आठवड्याची ड्युटी लागली आपल्यालाही, हे प्रकरण काय एवढं थंड होणार नाही चिंचुके. हा ना साहेब. अहो मला ही कळलं नाही, लोकांच्या काय डोक्यात भुसा भरलाय का काय? हेच तर काय, कुणीतरी स्टेटस काय ठेवलं, कुणीतरी बघितलं, दंगा केला, दंगल झाली पार, काय अर्थ याला? आपण नेमकं कुठं चाललोय ना मला तीच कळा ना. हा ना साहेब. साहेब तुमच्या डोक्यात काय अजून चाललंय का? तेच आप्पीचा विषय, मला टेन्शन येते रे. अहो त्या तर रजेवर आहेत ना, म्हणजे घरी. अरे रजेवर आहे बाबा, पण एवढं सगळं बघितल्यानंतर गप बसेल का ती? म्हणजे? अरे म्हणजे तिला राहणार नाही, मला वाटते भीती. स्वतःचा बाळाचा विचार न करता इकडे आली ना तुम्हाला टेन्शन येईल. अहो नाही नाही साहेब, असं नाही झालं पाहिजे. अहो पण त्यांची डिलिव्हरीची तारीख तर जवळ आली ना. चिंचुकी आसगावची आप्पी आहे ती, तिला चांगलं ओळखतो. अहो ती झालं चो, वातावरण किती डेंजर आहे त्यांना कळतच असेल की. चिंचुके आप्पीला जेवढं आमचं बाळ महत्वाचं आहे ना तेवढीच ही लोक महत्वाची आहेत सगळीकडे. म्हणजे आमच्या बाळाला काय झालेलं पण चालणार नाही तिला, आणि लोकांना काय झालेलं अजिबात आवडणार नाही. बरोबर आहे साहेब, आपण हे काम त्यांचं नाही आहे, हे तर आपल्या डिपार्टमेंटचं काम आहे. हे बरोबर बोलतोस तू. मग तुम्ही सोडा ना विषय, काळजीच करू नका. नाहीतरी येताना सांगून आलो मी तिला की घराच्या बाहेर पडायचं नाही आप्पे म्हणून. मग साहेब तुम्ही नका ना काळजी करू. नाहीतरी थोड्या वेळाने फोन करतो तिला, बघतो. हा साहेब, तिकडे पवार साहेब बोलवतात, मी जाऊन आलो. हां बापू. काय झालं मम्मी? काय नाही, दिव्या काल बातमी करायला सातारला गेला होता आणि तिकडेच अडकलाय. आपल्याला दिव्याचा फोन लागत नाही ग, तू कुठे ते पण माहित नाही. काय अहो, पण मी आधी का नाही सांगितलं मला? मला वाटलं सकाळपर्यंत गेलतो, कशाला काय सांगायचंय.
बघ की अगं अजून आला नाही, लय काळजी वाटते अगं. त्याचा फोन पण लागणार नाही, तिकडे नेटवर्क बंद असणार आहे ना. आपल्याला भीती वाटते ग, त्याला काही झालं नसेल ना ग. नाही मम्मी, हे बघ दिप्याला काही नाही होणार, तू शांत. अगं अप्पे, सुष्मी तर रात्रभर झोपली नाही ग, मला खरंच काही सुधारणा झालंय. तिनं रात्रभर काय खाल्लं नाही, ती जागीच झोपली पण नाही, आम्ही दोघं समजवतो ऐकणं झाली. मम्मी अगं असं काय करते असतो, खाऊन घे बरं दोन गास थांबी. मला बरं, अर्जुन तिकडेच ड्युटीवर गेलाय, मी त्याला फोन लागतो का बघते. तो दिप्याला सुखरूप घरी घेऊन येईल, थांब जरा. हा पे तोवर माझा पोरगा माझ्या डोळ्यासमोर दिसत नाही ना, तोवर मी एक घास खाणार नाही. मी लगेच फोन लावते, फोन लागतोय का बघते आधी. लागण तिकडे नेटवर्क नाही ना. कसं होणार कुठे दिप्या. मम्मी बघ, दिप्याला काही नाही होणार, आपण शोधून काढूया. आणि दिप्या ना सुखरूप ठिकाणी असणार आहे, मला माहिती आहे की. अबे माझा मुलगा असाच गमावलाय ग. मम्मी तू काय बोलतेस तू. नाही माझं चुकलं ग, त्याला जाऊच द्यायला नको होत. तू आता नको ना विचार करू मम्मी. सुषमा तू नको टेन्शन घेऊ, अर्जुन कळवल की आपल्याला, कशाला विचार करतीस एवढा. हा बघ, थोड्याच टायमात सगळं कळलं आपल्याला. आपला दिप्या जर कुठं अडकला असेल ना, तर आपण अर्जुनला सांगून बाहेर काढू की त्याला. हा अप्पे, आपल्या डोळ्यासमोर गेलाय ग अमोल. मम्मी अगं तेव्हाची गोष्ट वेगळी होती. काय वेगळी होती हा, काय वेगळी होती. त्यावेळी कलेक्टर आला नव्हता म्हणून मी माझ्या पोराला गमावलं, आणि आता ती कलेक्टर घरात बसली, आता तर माझ्या पोराला काहीच झालं ना, तर बघच. सुषमा तू काय बोलतेस, कुणापुढे बोलतेस, काय कळतंय का तुला. काय चुकीचं बोलते मी, आता जर माझ्या दिप्याला काय झालं तर कोणाची चुकी, यांचीच ना, यांचीच ना. नाही माझी लेक कलेक्टर असली म्हणून काय झालं, पण ह्यांनी लोकांचं लक्ष नाही करायचं तर मग कोण करणार आहे. अगं ते पोलिसांचं काम असतंय सुषमे, अप्पीच काय आहे ग त्यात. आणि सुषमा आपली अप्पी 8 महिन्याची पोटुशी आहे, अशा परिस्थितीत तिने तिथे दंगलीकडे जावं असं वाटतंय का तुला. ग सुषमे, अगं दिप्या येईल थोड्या वेळात घरी, पण आपल्याला अशा अवस्थेत तिकडे दंगलीत जायला नको सांगूच बाई. पण मी जा असं कुठे म्हणते, मी बघता म्हणते माझ्या पोराला शोधून काढव. एक पोरग गमावलाय मी, आता दुसरा नाही. तू शांत हो बरं, तू रडू नको. आपे आपे मला कळतंय ग, मी असं नाही बोलायला पाहिजे तुझ्याशी. नातू नातं खूप भीती वाटते ग, तू काहीतरी कर, आपल्या दिप्याला परत आण. हो आपण करूया काहीतरी. हा लवकर काहीतरी कर ग, माझा जीव तर टांगणीला लागलाय. आप्या तू निघे, तू थांबू नकोस इथे. बापू आप्पे का अशा अवस्थेत, तू टेन्शन घेतलेलं चांगलं नसतंय बाळा. नाही नाही मी थांबते की मम्मी पाशी. नाही आप्या सुनंदा काय दिन, तू इथं थांबू नकोस, तू हिचं ऐकशील आणि पुन्हा तिकडे दंगलीकडे जायचा विचार करशील, आणि तू या परिस्थितीत तिकडे जावं असं मला अजिबात वाटत नाही. माझं एक पोरग तिकडे अडकलंय, त्याच्यासाठी मी माझ्या 2 पोरांचा जीव धोक्यात नाही घालू शकत. बरोबर बोलताय बापू तुम्ही, पप्पीनं अशा अवस्थेत कुठंच नाही गेलं पाहिजे. बापू ऐका माझं, मी काय म्हणते एकदा. प्रश्न तुझ्या एकटीचा नाहीये, तुझ्या बाळाचा आहे, आणि माझ्या पोरासाठी तुझ्या बाळाचा जीव धोक्यात नाही घालू शकत मी. तू जा इथून. ऐक मी हा येतो सुष्मीजवळ, जा घरी तुझ्या, जा बाळ जा. अगं अक्का इथं ऐकून तर घे ते. सुनंदा अक्का आहेत, मी बघून घेतो काय करायचं ते. तू चल, मी सांगतोय तुला, तू चल म्हणून. नाही Thank you.
काय काय झालं बापू? मला तुमच्याशी बोलायचंय पण तुम्हाला पटणार नाही कदाचित. बोल आप्या, मन मोकळेपणानं बोल. तुझं काय असेल ते ऐकून घेईन. पटणं न पटणं पुढचा विषय झाला. बापू, माझ्या जिल्ह्यात दंगल उसळली आणि मला घरात नाही थांबायचं. मला हे पटतच नाही. मला लोकांना मदत करायला जायचंय आणि मी निघाले पण होते, पण अर्जुन अर्जुन थांब म्हटलं. त्यानं वचन घेतलंय माझ्याकडनं. आता मी काय करू मला काहीच कळलं. अगं, तुझी तळमळ कळतीये मला. तुला जायचंय तिकडं, पण तुझं तिकडं जाणं आत्ता लई धोकेदायक आहे. बापू, मी घेईन की माझी काळजी? अगं, तू घेणारेच काळजी, पण बाहेरच्या वातावरणाचा भरोसा नाही आप्या. म्हणून तर जायचंय बापू मला तिकडं. अगं, लोक एकमेकांच्या जीवावर उठलेत, कळतंय का तुला? एकदा का डोक्यात राग गेला ना की समोर काय ते दिसत नाही त्यांना. म्हणजे समोर लेकरं बाळ आहे, बाई माणूस आहे, गरोदर बाई आहे, त्यांना काही कळत नाही. जनावर होते ते. काय गंमत आहे ना बापू, बघा की आजवर तुम्ही मला इथं हिमतीनं उभं राहायचे, लढायचे धडे देत होतात, आणि आता आता मी हून म्हणते मला लढायचंय तर तुम्ही. एक बाप बोलत होता, आता एक बाप होणार आजोबा बोलतोय तुझ्याशी. अहो बापू, पण तुम्हीच कायम म्हणता ना आप्या परीक्षा कधीच संपत नाही, कायम चालू असती. अगं आप्या, तुझं तिकडे जाणं म्हणजे विषयाची परीक्षा घेतल्यासारखं आहे आप्या. कदाचित याची लई मोठी किंमत मोजावी लागेल आपल्याला. अहो बापू, माझ्या शिक्षणाचा माझ्या ट्रेनिंगचा आता खरं कस लागणार आहे. कळेल की मी ही दंगल कशी हँडल करते ते. अगं पण तू तुझ्या मम्मीचं बोलणं लई मनावर घेतलंयस का? नाही बापू, माझ्या मनात होतच की सगळं, तिनं फक्त बोलून दाखवलं. अगं पण तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आप्या. कशी बापू, कशी परिस्थिती वेगळी होती? आपल्याला काय माहितीये त्यांनी निर्णय द्यायला का उशीर केला? आपल्याला काय माहितीये त्याच्याकडे पण अशीच परिस्थिती असेल काहीतरी. बापू आव, आपला अमोल दादा गेला तसा अजून कोणी जाऊ नये म्हणून मला कलेक्टर व्हायचं होतं ना, आणि म्हणून मी कलेक्टर झाले सुद्धा. आणि आता दंगल उसळलीये, लोक एकमेकांना मारतायत, लहान पोरांचे जीव धोके, त्यांनी मी मी घरात बसून आहे बापू. मला नाही आवडते आणि हे सगळं सोडा, आपला दिव्या तिकडे अडकलाय. अगं तुला सांगतोय मी, तू आजवर करत आलीस काम, पण आता तुझ्या ऑफिस मधले आहेत की ते करतील की काम? पण कलेक्टर तर मी एकटीच आहे ना बापू. तुझं बाळ बाळ बापू, आपल्याकडे झाशीची राणी तिचं बाळ पाठीला बांधून लढली होती. आणि तुम्हाला शब्द देते, मी मी स्वतः दीपाला घरी घेऊन येईल. तुझं काय बी म्हणणं असेल, आज काय तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहता येत नाहीये बघ मला. काय का असणार, पण तुझ्या काळजी पोटी आज या पापाचे पाय टकमकतात गे. बापू, आजवर मी डगमगले तेव्हा तुम्ही होतात सोबत. आज मला पहिल्यांदा एकटीला उभं राहायचंय, पण नका काळजी करू, तुम्ही तेवढं तयार केलंय मला. दंगलीच काय पेपर झालेलं दिसत नाही. अरे रात्री दंगल झाली म्हणजे आज यायलाच पाहिजे ना. हा ना, असल कुठतरी कुठतरी कस काय आहे खरंच की असायला तर पाहिजे होत. अपे अपे ठीक आहे ना सगळं बाबा? ते दंगलीची बातमी कव्हर करायला गेलेला दीप्या तिकडेच अडकलाय. अडकलाय म्हणजे? अहो त्याचा फोन पण लागना झालाय, त्याचा काहीच संपर्क होईना झालाय. ठीक आहे नव त्यो? हा म्हणजे ठीक आहे असं कळालंय फक्त. पण तो आता ते दंगलीच्या एरियात आहे ना. अरे बापरे, म्हणजे तिथं कधीही काही होऊ शकत. अहो हो ना सर, त्याच तर टेन्शन आलंय. अर्जुनला कळवलं का? नाही, अर्जुन नेमका दुसऱ्या भागात आहे. माझ्या परीने काय होतं बघते मी. मी आलेच. बसा बाप. ही कुठं गेली म्हणायची? अहो आवरायला गेली असेल ना तिच. हा तेच, पण आवरून कुठं जाणार आहे ती? काय हो बापू, कुठं जाती आता? ओ थांबाव, तुम्ही तुम्हाला विचारलंय का? मी बापूंशी बोलते ना. काय बापू, बोला ना. ती तिच्या ऑफिसला चालली.